नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही मस्त अशी काटेदार आणि पौष्टिक अशी मूग डाळीपासून चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता चकली किती सुरेख झालेली आहेत. खूप सुंदर अशी ही चकली तयार होतात आणि अगदी झटपट तयार होतात. त्याला काही भरपूर अशी पूर्वतयारी करण्याची अजिबात गरज नाही आहे. चवीला फार अप्रतिम होतात, खुसखुशीत होतात. मस्त अशी चकली तयार होतात. लहान मुलांसाठी तुम्ही ही विशेष करून चकली करून ठेवू शकता. चला तर आता ही रेसिपी बघूया. तर इथं मी अर्धा कप ही मूग डाळ घेतलेली आहे. हे बघा, फक्त अर्धा कप मूग डाळीपासून आपण ही चकली बनवणार आहोत. तर मी ती कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आणि 2 ते 3 वेळा पाण्याने ही मूग डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, मूग डाळ अगदी स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथं मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला ही जी मूग डाळ आहे ती कुकरला छान अगदी शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे मी इथं 1.5 कप पाणी घालून हा कुकर बंद करून याला मी 3 ते 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता दुसरीकडे परातीमध्ये मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप मूग डाळीसाठी 1.5 कप तांदळाचं पीठ हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि याच्यामध्ये मी 1 चमचा हे बटर घातलेलं आहे. हे बघा, अमूलचं बटर आहे. तर 1 चमचा अमूलचं बटर इथं घालायचं आहे आणि ह्या तांदळाच्या पिठाला हे जे बटर आहे ते छान अगदी चोळून घ्यायचं आहे. हे बघा, छान अगदी बटर आहे ते ह्या तांदळाच्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. मी इथं विकतचं तांदळाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही जर घरगुती वापरत असाल तर जुन्या तांदळाचं पीठ वापरा, चाळून घ्या आणि नंतर वापरा. तर मस्त असं बटर आहे ते ह्या तांदळाच्या पिठाला अगदी मस्त असं मी हे चोळून घेतलेलं आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. बटर आहे ते तांदळाच्या पिठाला छान अगदी चोळून घ्यायचं आहे, तरच आपल्या चकल्या खुसखुशीत होणार आहेत. आता याच्यामध्ये मी काही मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. 1 मोठा चमचा मी लाल तिखट, 1 मोठा चमचा मी धणा जिरा पावडर, अर्धा चमचा तीळ आणि 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. तर ह्या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सगळे मसाले मी याच्यामध्ये घातलेले आहे. धणा जिरा पूड मात्र आवर्जून घाला, त्याने चकलीला एक मस्त अशी टेस्ट येते. आणि सगळे मसाले जे आहेत ते या पिठामध्ये मी मस्त असे मिक्स करून घेतलेले आहेत. हे बघा, हे जे मसाले आहेत ते या पिठामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे. मस्त पिठाला चोळून घ्यायचे हे मसाले. परफेक्ट, खूप छान अशी चकली तयार होतात. मूग डाळीची चकली आहे त्यामुळे ती पौष्टिक आहेत. जर मसाल्यांचं प्रमाण तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी ठेवलं तर मुलांसाठी, लहान मुलांसाठी ही चकली तुम्ही बनवून ठेवू शकता. तर सगळे मसाले जे आहेत ते पिठामध्ये मी मस्त असे एकत्र करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपला कुकर जो आहे तो गार झालेला आहे आणि हे बघा, मस्त अशी मूग डाळ अशी छान अशी शिजून आलेली आहे. मस्त शिजवून घ्यायची मूग डाळ. मूग डाळीमध्ये थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल, अगदी पूर्ण पाणी आटलं पाहिजे असं नाही, पण खूप जास्त पण पाणी नको, कारण याच्यामध्येच आपण हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. आता जी मूग डाळ आहे ती मी मस्त अशी स्मॅश करून घेतलेली आहे. हे बघा, मूग डाळ चांगली शिजल्यामुळे पटकन स्मॅश झालेली आहे. मस्त अशी मूग डाळ जी आहे ती छान अगदी स्मॅश करून घ्यायची. आणि ही स्मॅश केलेली मूग डाळ आहे ती आपण मगाशी जे पीठ बनवून ठेवलं तर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. हे बघा, सगळी मूग डाळ आहे ती मी या पिठामध्ये ॲड करून घेतलेली आहे. हे बघा, सगळी मूग डाळ आहे ती या पिठामध्ये मी ॲड करून घेतलेली आहे. आणि नंतर या मूग डाळीमध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. हे बघा, जेवढं शक्य होत असेल तेवढं ह्या मूग डाळीमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा जर लागलं तर थोडंसं गरम पाणी इथं वापरायचं आहे. हे बघा, मस्त अशी आपली इथं चकली तयार होणार आहे. तर त्याच कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडं गरम पाणी करून घेतलं आणि थोडंसं गरम पाणी मी इथं वापरलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि आपल्याला एक घट्टसर असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, म्हणजे ना खूप जास्त सैल ना खूप जास्त घट्ट, असं छान असं हे पीठ आपल्याला
मळून घ्यायचं आहे। पीठ मात्र खूप छान मळून घ्यायचं आहे। तुम्ही जेवढं पीठ चांगलं मळाल ना तेवढी तुमची चकली जी आहे ती उत्तम तयार होणार आहे। त्यामुळे पीठ आहे ते खूप छान अगदी मस्त असं मळून घ्यायचं आहे। हे बघा पीठ छान अगदी मळून झालेलं आहे, परफेक्ट तुम्ही बघू शकता। आता मी हे झाकून ठेवलेलं आहे 10 मिनिटांसाठी। 10 मिनिटं झालेली आहेत। पिठाला छान अगदी रेस्ट मिळालेली आहे आणि सोऱ्यामध्ये भरण्यासाठी आपलं पीठ आता हे तयार झालेलं आहे। तर यातलं थोडं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि ते आता पुन्हा मी मळून घेतलेलं आहे। तर सोऱ्यामध्ये भरण्यापूर्वी पीठ आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा छान अगदी मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकल्या ज्या आहेत ते छान अगदी मस्त अशा पडतात। त्यामुळे छान अगदी पीठ मळून घ्यायचं आणि याचा असा हा सिलेंड्रिकल शेप तयार करून घ्यायचा। तर चकलीचा साचा मी घेतलेला आहे, त्याची काटेरी बाजू आहे ती बाहेरच्या बाजूने ठेवायची आहे आणि त्याची प्लेन बाजू आहे ती आतमधच्या बाजूने ठेवायची आहे। याने काय होते की चकली खूप छान मस्त अशी चकलीला काटे तयार होतात। तर साचा मी आता बंद करून घेतलेला आहे आणि मागाचं जे पीठ आहे ते मी साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, हे बघा, आणि साचा पूर्ण बंद करून घेतलेला आहे आणि चकल्या पडायला घेतलेल्या आहेत। तर तुम्ही बघू शकता चकलीचा पहिला वेढा आहे तो फार जवळ घ्यायचा आहे आणि खूप उंचावर न धरता हळूहळू हळूहळू आपल्याला ही चकली जी आहे ती पाडून घ्यायची आहे, हे बघा। आणि त्याचं शेवटचं टोक आहे ते इथं चिटकवून टाकायचं आहे, म्हणजे चकल्या ज्या आहेत त्या तेलामध्ये ओपन होत नाहीत आणि मस्त अशी आपली एक अख्खी चकली मस्त अशी दिसते। तर ही बघा सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या मी इथं पाडून घेतलेल्या आहेत। एकदम करायला सोपी अशी ही चकलीची रेसिपी आहे। खूप छान चकल्या तयार होतात या। आपण इथं कुठंही पीठ वाफून वगैरे ह्या चकल्या तयार केलेल्या नाही आहेत, त्यामुळे एकदम इझी अशी ही मूगडाळीपासून चकली बनवायची रेसिपी आहे। हे बघा परफेक्ट मस्त बघा, चकल्यांना काटे पण खूप छान पडलेले आहेत। आता तळायची वेळ झालेली आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे आणि नंतर मग आपल्याला ह्या चकल्या या तेलामध्ये सोडायच्या आहेत। हे बघा गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी ठेवायची नाही, आपल्याला मीडियम टू स्लोच ठेवायची आहे आणि ह्या चकल्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत। चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच पलटवायला जायचं नाही, एक अर्धा मिनटं वाट बघायची आणि चकलीला तेलामध्ये थोडीशी घट्ट झाली की नंतर मग आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे, हे बघा। आणि दोन्ही बाजूने मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या आहेत त्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत। चकलीवरचे बुडबुडे कमी झाले की समजायचं की आपल्या ह्या चकल्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत। हे बघा मस्त एकदम परफेक्ट अशी चकली इथं तयार झालेली आहे। तर अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि जवळजवळ ह्या अर्धा कप मूगडाळीपासून आपल्या 1 किलो चकल्या इथं तयार होतात। तर परफेक्ट अशी ही मूगडाळीपासून चकली बनवायची रेसिपी आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।